सो हेलो एवरीवन, वेलकम बॅक टू अनदर व्हिडिओ. सो आज आपण बोलणार आहोत हाऊ टू मेक कॉलेज लिस्ट फॉर ऑप्शन फॉर्म पार्ट 2. पार्ट 2 मध्ये आपण बघणार आहोत ब्रांच प्रेफरन्स वाईज लिस्ट कशी बनवायची. तुम्हाला आपण पार्ट 1 मध्ये बघितलं कॉलेज प्रेफरन्स वाईज लिस्ट कशी बनवायची आहे आणि पार्ट 1 मध्ये मी तुम्हाला एकदम बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत पूर्णपणे एक्सप्लेन केलेलं आहे. तर पार्ट 1 नक्की बघा, कारण की पार्ट 1 एक मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये खूप काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते मी डिस्कस केलेले आहेत. तर पार्ट 1 नक्की बघा. पार्ट 1 ची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर आपण पार्ट 2 मध्ये बोलणार आहोत ब्रांच प्रेफरन्स वाईज लिस्ट कशी बनवायची. म्हणजे असे कॅन्डिडेट्स ज्यांना त्यांची फेवरेट ब्रांच पाहिजे, त्यांना एक स्पेसिफिक ब्रांच पाहिजे त्या कॉलेजमध्ये, आणि जर ती ब्रांच नसेल मिळत तर ते कुठल्या तरी दुसऱ्या कॉलेजमध्ये ट्राय करतील. तर अशा कॅन्डिडेट्सनी त्यांची लिस्ट कशी बनवायची आहे तर ते मी तुम्हाला पार्ट 2 मध्ये सांगणार आहे. आणि पार्ट 3 मध्ये TFWSच्या कॅन्डिडेटनी त्यांची लिस्ट कशी बनवायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी फार्मसीवाल्यांसाठी पण लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येणार आहे हाऊ टू मेक कॉलेज लिस्टवर. पहिले मी B.Tech वाल्यांचा कंप्लीट करतो, कारण की B.Tech वाल्यांचा ऑप्शन फॉर्म आहे तो जवळ आलेला आहे. तर आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला हाऊ टू मेक कॉलेज लिस्ट फॉर ऑप्शन फॉर्म पार्ट 2. तर ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तोपर्यंत लाईक नसेल केलं तर नक्की लाईक करा. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही ते बघू शकता मी एक बनवलेली आहे सॅम्पल कॉलेजची लिस्ट. आता सपोज इकडे एक कॅन्डिडेट आहे आणि ह्या कॅन्डिडेटला 96% आहेत. जसं आपण पार्ट 1 मध्ये घेतलेले 96% तसेच आपण पार्ट 2 मध्ये घेऊया. 96% आहेत ह्या कॅन्डिडेटला. आणि नंतर आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 ची लिस्ट आहे आपण कम्पेअर पण करणार आहोत. ठीक आहे. तर ह्या सपोज या कॅन्डिडेटला आहेत 96% आणि ह्या कॅन्डिडेटला कुठले कुठले कॉलेजेस पाहिजे त्याच्या रेंजमध्ये, जसं की VGTI किंवा SPIT किंवा थर्डोमल, DJ सांगवी, परत विवेकानंद, नंतर KG सोमय्या अशीच कॉलेजेस पाहिजेत. पण त्याची फर्स्ट प्रेफरन्स आहे CS आणि IT ब्रांचसाठी. म्हणजे त्या कॉलेजेसमध्ये पहिले तो CS आणि IT ब्रांचला ट्राय करेल, आणि जर त्याला ते ब्रांच नसेल मिळत तर तो कुठल्यातरी दुसऱ्या टेक्निकल ब्रांचेससाठी ट्राय करेल, आणि जर त्याला तेही नसेल मिळत आणि तर नंतर तो इलेक्ट्रॉनिक्स ह्या ब्रांचसाठी ट्राय करेल. तर बघूया ह्या कॅन्डिडेटने नक्की कशी कॉलेजची लिस्ट बनवलेली आहे. तर तुम्ही ते बघू शकता. पहिले ह्याने फर्स्ट प्रेफरन्सला VGTI हे कॉलेज ठेवलेलं आहे. त्यांनी VGTI हे कॉलेज का ठेवलं मी तुम्हाला पार्ट 1 मध्येच सांगितलं. तर पार्ट 1 ची व्हिडिओ म्हणून मी तुम्हाला सांगतो नक्की बघा, कारण की एक मोस्ट इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. ती एक तुमची एक टर्निंग पॉईंट ठरू शकते पार्ट 1 ची व्हिडिओ. तर तुम्ही ते बघू शकता. ह्या कॅन्डिडेटनी पहिले VGTIची CS ब्रांच ठेवलेली आहे आणि नंतर IT ब्रांच ठेवलेली आहे. ठीक आहे. पण VGTIच्या CS आणि IT ब्रांचसाठी कट ऑफ ऑलमोस्ट 99% प्लस आहे. पण ह्या कॅन्डिडेटला 96% आहे. तर त्याच्यामुळे ह्याला VGTI हे कॉलेज नाही मिळू शकत. तर नंतर ह्यांनी SPIT मध्ये CSच्या ब्रांचसाठी ट्राय केलं, पण SPIT मध्ये पण CSची ब्रांचची ऑलमोस्ट कट ऑफ 99% प्लस आहे. तर ह्याला ही पण SPIT मध्ये CS ब्रांच नाही मिळू शकत. तर नंतर ह्यांनी DJ सांगवीच्या CS ब्रांचसाठी आणि IT ब्रांचसाठी ट्राय केलं. तर इकडे तुम्ही बघू शकता DJ सांगवीच्या CS ब्रांचसाठी 99.3% आहे आणि IT ब्रांचसाठी 98.8% आहे. तर ह्याला हे पण कॉलेज नाही मिळू शकत. जसं मी तुम्हाला पार्ट 1 मध्ये सांगितलेलं की स्टार्टिंगला पहिले टॉप 3 चे कॉलेजेस ठेवा आणि नंतर तुमच्या रेंजमध्ये, तुमच्या पर्सेंटेजच्या रेंजमध्ये जे कॉलेजेस आहेत ते ठेवा. तर त्याच प्रकारे ही लिस्ट आहे ती बनवलेली आहे. तुम्ही ते बघू शकता. नंतर ह्या कॅन्डिडेटनी थर्डोमलचं कॉलेज ठेवलेलं आहे. थर्डोमलचं पहिले CS ठेवलेलं आहे. CSचं कट ऑफ ऑलमोस्ट 98.22% आहे आणि ITचं कट ऑफ थर्डोमलचा 97.6% आहे. म्हणजे थोडंसं जवळ आलेलं आहे. 96% जवळ कट ऑफ आलेलं आहे. नंतर बघा तुम्ही या कॅन्डिडेटनी विवेकानंद हे कॉलेज ठेवलेलं आहे. विवेकानंदचे शिफ्ट 1चं पहिले CS ठेवलं आहे. CSमध्ये ह्याचा ऑलमोस्ट कट ऑफ 98.21% आहे आणि शिफ्ट 2चा कट ऑफ 97.67% आहे. म्हणजे ह्या 96%वाल्याला 97%च्या कॉलेज आहे ते नाही मिळू शकत. तर नंतर ह्या कॅन्डिडेटनी विवेकानंदचा IT ब्रांच ठेवलेली आहे. IT ब्रांचचे कट ऑफ ऑलमोस्ट 96.66% आहे. म्हणजे ह्या कॅन्डिडेटला 96% आले, म्हणजे 96.66%चं कॉलेज ह्याला मिळेल का? नाही. नंतर ह्यांनी खालची दुसरी ब्रांच ठेवलेली आहे. KG सोमय्याची CS ब्रांच ठेवलेली आहे. CS ब्रांचचा कट ऑफ ऑलमोस्ट 97.19% आहे आणि KG सोमय्याच्या IT ब्रांचचा कट ऑफ 96.2% आहे. म्हणजे 96%च्या थोडंसं जवळ आलं आहे, पण KG सोमय्याच्या IT ब्रांचचा कट ऑफ 96.2% आहे आणि ह्या कॅन्डिडेटला फक्त 96% आले. तर त्याच्यामुळे थोडक्यासाठी पॉईंट पर्सेंटेजमुळे KG सोमय्याच्या IT ब्रांच ह्या कॅन्डिडेटला नाही मिळत. तर नंतर ह्याने दुसऱ्या काही टेक्निकल ब्रांचसाठी ट्राय केलं आहे. म्हणजे ह्याला ह्याचे फेवरेट ब्रांच CS आणि IT ब्रांच ह्याला नाही मिळत आहेत ह्या कॉलेजेसमध्ये. तर म्हणून त्यांनी दुसऱ्या काहीतरी टेक्निकल ब्रांचेससाठी ह्यांनी ट्राय केलं. तर बघा ह्यांनी पहिली म्हणजे टेक्निकल ब्रांचेसमध्ये SPIT हे कॉलेज ठेवलेलं आहे. SPITमध्ये ह्यांनी पहिले डाटा सायन्स हे ब्रांच ठेवलेली आहे. डाटा सायन्स ही नवीनच ब्रांच आहे, तर त्याच्यामुळे ह्याचा कट ऑफ इथे मेन्शन नाही केलं आहे. तर नंतर ह्यांनी DJ सांगवीचा कॉलेज ठेवलं. DJ सांगवीच्या CSE DSचं ह्यांनी ट्राय केलं, पण ह्याचा कट ऑफ ऑलमोस्ट 98.66% आहे. नंतर या कॅन्डिडेटनी त्याच कॉलेजमध्ये वेगळ्या ब्रांचसाठी अप्लाय केलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता. DJ सांगवीमध्ये ह्यांनी AI अँड DSला अप्लाय केलेलं आहे, पण AI अँड DSचा कट ऑफ इथे मेन्शन नाही आहे, कारण की ही ब्रांच इथे न्यूली ओपन झालेली आहे. तर त्याच्यामुळे ह्याचा कट ऑफ इथे मेन्शन नाही आहे. पण जर ह्याचा कट ऑफ 96%पेक्षा हाय असला तर त्या कॉलेजमध्ये त्याला ही ब्रांच इथे मिळू नाही शकत. तर त्याच्यामुळे ह्यांनी वेगळ्या कॉलेजमध्ये त्या ब्रांचसाठी ट्राय केलेलं आहे. तुम्ही ते खाली बघू शकता. थर्डोमलमध्ये ह्यांनी AI अँड DSसाठी अप्लाय केलेलं आहे, पण जर ह्या कॉलेजमध्ये पण त्या ब्रांचचा कट ऑफ 96%पेक्षा प्लस असेल
तर ही पण ब्रांच त्याला त्या कॉलेजमधली नाही मिळू शकत. तर त्याच्यामुळे ह्यानी पुढे दुसरं कॉलेज ॲड केलेलं आहे विवेकानंद कॉलेज, आणि ह्या कॉलेजमध्ये AI&DS ला ह्यानी अप्लाय केलेलं आहे. पण तुम्ही इथे बघू शकता विवेकानंदचा कट ऑफ इथे AI&DS साठी 95.788% आहे. म्हणजे 96 पर्सेंटाईलवाल्याला त्या कॉलेजमध्ये ती ब्रांच म्हणजे AI&DS ही ब्रांच ती मिळू शकते. पण फॉर अ सेफर साईड ह्यानी खाली दुसरे पण ब्रांचेस आहेत ते ॲड केलेले आहेत वेगवेगळ्या कॉलेजचे. कारण की बघा आपण जे कट ऑफ प्रेफर करतो ते लास्ट इयरचे असतात आणि प्रत्येक वर्षी कट ऑफ आहे ते व्हॅरी होत असतात, चेंज होत असतात, म्हणजे सेम कट ऑफ राहत नाहीत. जर आज या कॉलेजचा कट ऑफ 95.7 पर्सेंटाईल असेल तर उद्या 96+ पर्सेंटाईल पण असू शकतो, उद्या 94 पर्सेंटाईल पण असू शकतो. तर फॉर अ सेफर साईड ह्यानी वेगळ्या दुसऱ्या कॉलेजमध्ये वेगवेगळ्या ब्रांचेससाठी अप्लाय केलेले आहे. तुम्ही ते बघू शकता खाली. नंतर SPITमध्ये ह्यांनी ट्राय केलं आहे AI&ML म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स अँड मशीन लर्निंग, ह्याच्यासाठी पण इथे अप्लाय केलेलं आहे. पण ही ब्रांच पण न्यूली ओपन झाली तर त्याचा कट ऑफ इथे मेन्शन नाही आहे. तर नंतर ह्यांनी EXTC ही ब्रांच ट्राय केलेली आहे वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये. तुम्ही ते बघू शकता. पहिल्याने VGTमध्ये EXTC ट्राय केलेलं आहे, नंतर SPITमध्ये ट्राय केलेलं आहे, नंतर DJ सांगवीमध्ये, नंतर थर्डोमल, नंतर विवेकानंद आणि नंतर KJ सोमय्या. तर इथे तुम्ही बघू शकता इथे खाली डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये इथे ब्रांचेससाठी कट ऑफ आहेत ते मेन्शन केलेले आहेत. ठीक आहे. पण ह्याला ह्या कॉलेजमध्ये म्हणजे विवेकानंदमध्ये ह्याला AI&DS ही ब्रांच मिळते. तर ह्या कॅन्डिडेटला या केसमध्ये AI&DS ही ब्रांच ती मिळू शकेल जर ह्याचा कट ऑफ असेल 96 पर्सेंटाईलपेक्षा कमी असेल किंवा 96 पर्सेंटाईल असेल तर त्याला AI&DS ही ब्रांच मिळू शकते विवेकानंद ह्या कॉलेजमध्ये. तर अशा प्रकारे ही आहे ब्रांच वाईज प्रेफरन्स लिस्ट. तुम्ही आपण मागच्या पार्टमध्ये आपण बघितलं असेल कॉलेज प्रेफरन्स वाईज लिस्ट. तर आपण त्यामध्ये आपण कसं केलेलं तेही मी तुम्हाला दाखवतो. आपण मागच्या पार्ट 1मध्ये आपण काही अशी लिस्ट बनवली होती म्हणजे आपण त्याच कॉलेजमध्ये वेगवेगळ्या ब्रांचेससाठी अप्लाय केलं होतं. पण ह्या लिस्टमध्ये आपण वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये वेगवेगळ्या ब्रांचेसमध्ये ट्राय केलेलं आहे. म्हणजे ह्या कॅन्डिडेटचे पहिली फेवरेट ब्रांच आहे CS आणि IT. या कॅन्डिडेटला काय पाहिजे की याला CS आणि IT पाहिजे. जर त्याला ते नसेल मिळत नंतर तो दुसऱ्या काही ब्रांचेससाठी ट्राय करेल, पण पहिले तो वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये CS आणि ITसाठी ट्राय करेल. तर ह्यांनी पहिले ते केलं आणि नंतर ह्यांनी वेगवेगळे टेक्निकल ब्रांचेस आणि नंतर इलेक्ट्रॉनिक्सची ब्रांच आहे ती ॲड केली. ठीक आहे. तर अशी असते ब्रांच वाईज प्रेफरन्स लिस्ट. आता वेगवेगळ्या टाईपचे कॅन्डिडेट आहे, वेगवेगळे तुम्ही विचार करत असाल तुम्हाला कसे कॉलेजेस पाहिजेत, तुम्हाला पहिले CS आणि ITच पाहिजे किंवा तुम्हाला फेवरेट कॉलेजमध्ये कुठलीही ब्रांच पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्हाला एक लिस्ट बनवायची आहे. तुम्ही जर म्हणत असाल की मला फेवरेट कॉलेजमध्ये मला कुठलीही ब्रांच पाहिजे तर तुम्ही अशा प्रकारे लिस्ट बनवायची पार्ट 1च्या नुसार. पण तुम्हाला CS IT किंवा एक स्पेसिफिक ब्रांचेस पाहिजे पण तुम्हाला कुठलंही कॉलेज चालेल तर तुम्ही अशा प्रकारे ही लिस्ट आहे ती बनवू शकता. सो गाइस होप सो तुम्हाला कळलं असेल की तुम्हाला ब्रांच प्रेफरन्स वाईज लिस्ट कशी बनवायची आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेन. आणि माझा टेलिग्राम ग्रुप पण जॉईन करून ठेवा, तिकडे माझी टीम आहे ती तुम्हाला हेल्प करत असेल. सो गाइस दॅट्स इट फॉर दिस व्हिडिओ. कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट 3च्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. थँक्यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ.